एलगिरीज मागीत मीटिंग पॉइंट काही एनर्जी ना रे बाबा घर पळय कुठे चढताना रे गाडी इतकं बरं असावं की लांब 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 ट्रीस की डेन्स फॉरेस्ट हा भितर पावला बाबा ये सियाण बसले जावला अर्जंट जाऊन येईल तर चार्ज आता असतो थंड मार रे बाबा रात्याने किती गेलो तो आपण इंडिपेंडेंट हो जाए यहाँ जाए त्या जाए बेला क्या घर बनता है साइड आणि त्या व्यू दाखवतात त्यांचे रे बाबा आमगल घर थर्ड क्लास असेल फुल बेबी निलगिरीज बघ लांब लांब झाड असतात एलगिरीज मागीत मीटिंग पॉइंट ह्याचे त्याचे ईस्टर्न घाट्स आहे वेस्टर्न घाट खंयच्यान स्टार्ट जाता गुजरात बोरा त्या सायडीन पळयते आमगे लांब लाईन फुल कवर असते फॉरेस्ट डिपार्टमेंट काय गाडी मात्र आडवडच्या चढताना रे गाडी मग काही एनर्जी ना रे बाबा 3 घंटा उठलेलं काही एनर्जी ना खाली व्हिडिओ शूट जायचा बोललो काय एनर्जी ना रे पोटल्या पुढच्या मग हिल स्टेशन आहे का म्हणता का छडात राव का हिला गुड्डेर चढक रे बाप्पा घर पळय त्या गुड्डेर आवय like a stack of dominoes man इतकं बरं असावं तो वाव आणि थंडमुळे कसले आणि फ्रीज करल्या बसेन लाईट शावर दिल्या बसेन नोंडार तिथलं बरा त्याचे छडा तसा बाबा अजून जाव नाही ना 36 हेअरपिन बँड घे बाहेर पडते की छावण की डेन्स फॉरेस्ट हा भितर पावला बाबा आम्ही अर्जंट जाऊन येईल त्या रणला बता वाव अंग माझा नेक्स्ट लेवल असरे थंडी क्वीन ऑफ हिल्स वेलकम्स यू बेबी लांब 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 ट्रीस ये सियाण बसले जावला बाबा कोणतो नेक्स्ट लेवल वेदर चार्ज आता असतो बॉय बॉय चार्ज ओ माय गॉडनेस काय बेबी चार्ज आता आज रे तुगल बॉय वाव मॅन ओ थोयन द्यावल के न तकल घुम मिसाल मगा आत घ्या बोत्ता उई नेक्स्ट लेवल फील येतात मग थंड मार रे बाबा रात्याने किती गाण घे कुठे असून पहिला आम्ही त्या घराकडे पळा थंड मार नेक्स्ट लेवल रे बाबा ग्लोव्स घाल कर आता आमगे स्टे आला की पळला आम्ही इथले 10 किलोमीटर दाखवत असतं हंगा बेन रफ रे बाबा लोकल लायटर तिंगल बापाल कर बापाल्या घर म्हणया इथे ना बाहेर सर का बिग्गेन मरी दिन कर का हो एकलं बिग्गेन गाडी द्यायला का थोडं रे अंग रे म्हणे सामान अंगचे लोक आम गेल का माया अतिथी देव बोवा ML उपयोग ना अंगा बोले आत्मा जाईल आत पळे आकाश घेऊन मागेल पण अंगणी एवढी बोले चालते बरं आहे पण चला येतात बेन के रजिस्ट्रेशन कार्ड पहिले पुरं पागन रश पुढे रॅश चला येतात लागी येतात काय मुलाची बसेल ना देंगणा बुकिंग किती 2-3 1 महिने पार्टिशन कर म्हणता यांकडे ना बुकिंग जाऊ ना या नका त्या नका वास पे मुक्कारी गेलो तो आपण इंडिपेंडेंट हो जाए यहाँ जाए त्या जाए म्हणून मागे लास्ट मुमेंट आर पडे कोणचे बुक करून गायला काल रात्री बुक करलं त्या किती सांगते कहाणी लास्ट मुमेंटार सांगता कोणचे बी बुक कर चलता म्हणून इल्ले चढचे हिल म्हणजे ह्यांची जाण गेलं पाडगाला केन्नाच की सिंगल स्टे
वा स्टे आ कಡೆ हॉटेल काय घर बांधता आहे साईड आणि ते व्ह्यू दाखवतात आणि आम्ही चिंतात की ओ त्याची बरं असा म्हणून हांगा खंय गेल्यार रे करे व्यू फाटोस ना घालता मग केला रूम घेत जाल्यार पुरा घर हे बिल्ला गिल्ला शिल्ला म्हणून टॉपिकल जाता काय पुरा घर असा निसानी घर सूण खंयच्यान खोकला टुरिस्ट पळोवन आहा की म्हणून यांचे रे बाबा आमगेल घर थर्ड क्लास असे व्यू दाखव तुमकां वेगळ फ्रिज गिज लहान घेना सांगा असून अजून म्हणून सर भोंगा जाय पे हिंगेला त्या पर प्लांटेशन चक्कन उठून रे बाबा टाइम भी जाला गोत ना मग कहीं मत गाड़ी पार्क कर नंगे कोटला कैलाश पर्वत के बड़े कितस के मनांगा अशे पुल बेबी नेक्स्ट लेवल साइड गरमा गरम किती खायला जाल बाबा आता स्पॉट टँक सेट करला जेव्हा ऑर्डर कर का ईजी भाई भी सांगता फुल थंडी जाल राहते सिट्रा टॅबलेट खांगे सेट आलो हंगे थंडी एक नेक्स्ट लेवल सूप ऑर्डर करला टेस्टी असे बॉय आनी इतकी ऑर्डर करला छोले भटुरे हाव भाई एस्को बेबी आने एक ऑर्डर करला शंका भूक लगता असे मका खान घेता पहले सूप फिनिश करला आता एस गिरिल इसको मग चल रे बाबा ब्रेकफास्ट फुल थंडी आला है भाई हेंगे बहुत फुल थंडी आला सिट्राजिन टैबलेट गायला फुल कोल्ड हंगा आड़ बड़चा
गाड़ी में एकदम नेक्स्ट लेवल स्पॉट है कितलं ऊंच जाऊ आमच्या इथं आहे मस्त चाय पिला ब्लॅक टी खतरनाक आलेली चाय ऑर्थोडॉक्स टी म्हणून ब्लॅक टी पिलो आता आमच्यानं 2 घेईल आहे टी पॅकेट 100 रुपये आता आमच्या सीधा दोड्ड बेटा पीक हांगा टाईम जावन गेलो रे बाबा चल मेळटा बाय बाय